या व्हिडिओ बरोबर आहे ना, मी हा खडा मसाल्याचं पाकिट दाखवते. म्हणजे ते म्हणतात की ती मानसीताई बोलते की खडा मसाल्याचं पाकिट नाही भेटत. तर हे 10 रुपयाचं पाकिट आहे. हे ह्याच्यामध्ये तुम्ही कसं 1 किलोची बिर्याणी बनवू शकता. आणि कुठल्या पण भाजीमध्ये वापरायचं. तर महाग आणायची काही गरज नाही. सुट्टं हे 5 रुपयाचं पॅकेट आहे. हे बघा, हे खोलून दाखवते. हे म्हणजे 5 रुपयाच्या पॅकेटामध्ये आहे ना, म्हणजे सर्व मसाले आहेत त्याच्यामध्ये. बघा, लवंग, दालचिनी, काली मिरी, विलायची आणि हे तेजपत्ता, जिरं, हे खसखस, हे सर्व म्हणजे सर्व तेजपत्ता वगैरे सर्व मसाले आहेत त्याच्यामध्ये. म्हणजे आपण बिर्याणीमध्ये हे खोलून आहे ना, जे आपल्याला पाहिजे तेवढे मसाले हे प्रत्येकातलं एक एक असं आपण घेऊ शकता. हे 5 रुपयाचं पॅकेट आहे. किराणा मालाच्या दुकानामध्ये हे मिळतो. आणि हे 10 रुपयाचं पॅकेट आहे. म्हणजे आपल्याला जेवढं बनवायचं असेल ना, तसं आपण मागवायचं 5 वालं 10 वालं. आणि 10 वालं आणून घरामध्ये ठेवलं ना तरी चालेल. म्हणजे प्रत्येक म्हणजे टायमाला बाहेरून आणायची गरज नाही. मी तुम्हाला खोलून दाखवते. हा 5 रुपयाचं पॅकेट आहे. खडा मसाला बोलायचा, अख्खा गरम मसाला. हे बघा, हे असे त्याच्यामध्ये हे असे सगळे मसाले असतात. हे तेजपत्ता आहे. आणि बघा, हे सर्व गरम मसाले आहेत. हा सर्व एक पॅकेट आहे ना. तुम्ही आता बिर्याणी बनवत असाल ना, पाव किलोची समजा मी बनवली तशी, त्याच्यामध्ये हे सर्व गरम मसाले हे घ्यायचे. आणि तेजपत्ता घ्यायचा. हे तेजपत्त्याची 2 पानं पण बास होतील. तर हे सर्व वापरली तरी पण चालेल. हे सर्व आहे बघा, 5 रुपयाचा मसाला. आणि 10 रुपयाचं पॅकेट आहे. वाणीच्या दुकानात जायचं, मॉलमध्ये वगैरे नाही जायचं. कारण तिथे ती मोठी मोठी पॅकेटं बनवलेली असतात, ती महागच असतात. म्हणून आपल्याला टायमाला पाहिजे तर आपण हे किराणा मालाच्या दुकानातून बाजारामधून आणायचं. हा आहे गरम मसाला, म्हणजेच खडा मसाला. दाखवताना मी बोलले मानसीताई, पण मानसीताई का बोलले, माझ्या मुलीला सुद्धा मी ताई बोलते ना, त्याच्यामुळे मी तुला ताई बोलले. हा खडा मसाला हे बघून ठेव कसा आहे तो. आणि पॅकेट मिळतो. हे 10 वालं आहे आणि 5 वालं आहे.